राज्य के कृषि मंत्री भाऊसाहेब फुटकर की हाल ही में दिल का दौरा पड़ने से मौत हो गई। तेहलारा तहसील के सभी पक्ष भारी बहुजन महासंघ, भाजपा, कांग्रेस, शिवसेना साथ ही पत्रकार संघ की ओर से आदरांजलि दी गई। इस दौरान आकोट मतदार संघ के विधायक प्रकाश भरसाकले, नगराध्यक्ष जयश्रीदाई फुटकर और अधिकारी मौजूद थे। मतदारसंघात ते भाऊसाहेब म्हणून होऊन गेले। जेवढं प्रेम त्यांनी अकोल्यावर केलं तेवढं प्रेम त्यांनी बुलढाण्यावरही केलं। बुलढाण्याचं त्यांचं रेसिडेंट होतं, पण अकोल्यामध्येही त्यांनी त्याची कमी ठेवली नाही। असा एक आपल्यामधला नेता आज आपल्या समाजामधून निघून गेले। भाऊसाहेबांची नेहमी करता आठवण नाही असं हे व्यक्तिमत्व आज आपल्यामधून निघून गेलं। मी माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं मी भाऊसाहेबांना आदरांजली व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो। आम्हाला फिरवलं, त्यांच्या विचारधारेवर, त्यांच्या आधारावर आम्ही खरंतर उभे आहे। आणि जेव्हा भाऊसाहेबांनी आम्हाला या सगळ्या गोष्टीचा एक उद्देश सांगितला की मी भूमिपूजनाला येणार म्हणजे येणार आणि शब्द पाळणारा नेता फार कमी सापडतात। भेटायला येतो म्हणून न येणारे बरेच असतात, परंतु शब्द दिला आणि शब्द पाळला सुद्धा। इथे मोठी लोकसभा झाली आणि आज खरोखर दुःख वाटते की भाऊसाहेबांची शोकसभा या तेलारा नगरीत घ्यावी लागली आणि तेही आमच्या नगर परिषदेच्या परिक्षेत्रात घ्यावी लागली। खरंच खूप दुःख होत आहे आणि आज भाऊसाहेबांच्या दुःखात शोकसभेला एवढा मोठा जनसमुदाय उपस्थित झाला व तेलारा शहरातील प्रत्येक नागरिकांच्या वतीने, तेलारा शहरातील सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने, तसेच तेलारा नगर परिषदेच्या वतीने, स्वर्गीय लीलाबाई मोटर शिक्षण संस्थेच्या वतीने, युवा उत्कर्ष बहुउद्देशीय विकास संस्थेच्या वतीने, तसेच आज आमच्या पुढच्या परिवारातर्फे भाऊसाहेबांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करते।